Hello dear students, I am Mr. S.N. Badani from Elevate Junior College, Panchodi. Welcomes you all once again. Today we are going to deal with the second part of our section 4, that is 4.1 History of Novel, and today we are going to deal with elements of novel and the types of novel. In your question paper, question number 5A and sub question 2, and that will be based on these elements of novel and types of novel, and the types of question for that section is write a short note on, and it carries 2 marks. 2 मार्कांचा तुमचा हा प्रश्न राहणार आहे तुमच्या या सेक्शनवरती, या टॉपिकवरती, एलिमेंट्स ऑफ नॉवेल अँड टाईप्स ऑफ नॉवेल. फर्स्ट सेक्शन जे होतं तुमचं नॉवेल, त्याची हिस्ट्री, तर त्याच्यावरती पण 2 मार्काचा एक प्रश्न तुमचा राहील. प्रश्न 5वा एमध्येच पहिला तो MCQ मल्टिपल चॉईसचा क्वेश्चन असेल, फिल इन द ब्लँक्स, मॅच द पेअर्स यासारखा. आणि दुसरा आकडा जो त्याचा असणार आहे तो 2 मार्काचा प्रश्न राहणार आहे, टाईप्स ऑफ नॉवेल आणि एलिमेंट्स ऑफ नॉवेल या प्रकारावरती. आणि 2 मार्कांचा हा प्रश्न तुम्हाला एक शॉर्ट नोट लिहावी लागणार आहे, त्याच्यासाठीचा हा प्रश्न तुमचा असणार आहे. सो फ्रेंड्स, here we are learning novel as a genre, and what are the elements of that novel that that are essential and that forms the whole novel. So that is the elements of novel. So first we are going to deal with the elements of novel. Friends, there are 6 essential elements of novel, and they are related to one another, and these 6 elements uniformly forms a novel. या 6 घटकांना एकत्र करून एक नॉवेल, एक कादंबरी बनत असते. ते एलिमेंट्स कोणते? द फर्स्ट एलिमेंट ऑफ द नॉवेल इज थीम. सो व्हॉट इज थीम? The central idea expressed in nutshell is called theme of the novel. It is a philosophical statement or a truth which the writer has put forth. So central idea expressed in nutshell, that is called the theme of the novel. एक असा मुख्य स्टोरी लाईन, एक अशी मुख्य सेंट्रल आयडिया की ज्याला अनुसरून तो आपली नॉवेल त्या ठिकाणी प्रेझेंट करत असतो, त्या सेंट्रल आयडियाला थीम असं म्हणतात. नेक्स्ट एलिमेंट इज द प्लॉट. प्लॉट इज essentially the story or the course of events. It is created by the conflict. Plot may be simple or complex. फ्रेंड्स, प्लॉट म्हणजे त्याला मराठीमध्ये तुम्ही सरळ त्याचा छोटासा अर्थ आहे, तो म्हणजे कथानक. सो प्लॉट इज इसेन्शियली अ स्टोरी ऑर द कोर्स ऑफ इव्हेंट. इट इज अ सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स, हाऊ वन इन्सिडंट हॅपन आफ्टर द अनॉदर, अँड दॅट interwoven of the events is called the plot of the story, and it is closely connected with the theme of the story. एक कथानक म्हणजे त्या ज्या घटना असतात त्यांचा सिक्वेन्स, एका पाठोपाठ दुसरी घटना कशी घडते, त्या पहिल्या घटनेचा दुसऱ्या घटनेवरती कसा इफेक्ट होतो, आणि त्याचं जे गुंफण तयार होतं त्याला प्लॉट असं म्हणतात. जो प्लॉटचं जे वैशिष्ट्य आहे, त्याच्यात वेल कन्स्ट्रक्टेड तो प्लॉट असावा. द इव्हेंट्स आर कनेक्टेड लॉजिकली विथ वन अनॉदर. ज्या घटना आहेत त्या एकमेकाशी व्यवस्थित कनेक्टेड असाव्यात. आणि प्लॉट जो आहे तो सिम्पल प्लॉट आणि कॉम्प्लेक्स प्लॉट असे 2 प्रकार पडतात. सिम्पल प्लॉट म्हणजे 1 मेन स्टोरी असते, आणि कॉम्प्लेक्स प्लॉटमध्ये एका मेन स्टोरीबरोबर अजून 1-2 सब स्टोरीज असतात. कॉम्प्लेक्स प्लॉट novels are generally a multi-character novels are generally are under a complex plot. ज्या मल्टी कॅरेक्टर नॉवेल्स असतात का त्या कॉम्प्लेक्स प्लॉटमध्ये येत असतात. सो दिस इज द प्लॉट. द नेक्स्ट एलिमेंट ऑफ नॉवेल इज कॅरेक्टर. सो कॅरेक्टर इज व्हेरी इसेन्शियल बिकॉज द थीम अँड प्लॉट is mostly related to the
characterization. So characterization is related to the plot as a course of events take place because of the certain behavior of the characters. There are major and minor characters. Protagonist is the main character, antagonist is opposite to it. So character means त्या कादंबरीमध्ये त्या कथानकाला आणि त्या थीमला अनुसरून जे पात्र त्या ठिकाणी कादंबरीमध्ये ॲक्ट करत असतात, त्यांचे डायलॉग्स, त्यांचं बिहेवियर, म्हणजे त्या कादंबरीतले वेगवेगळे पात्र. मग मुख्य पात्र, त्याच्यातले मेजर कॅरेक्टर्स, मायनर कॅरेक्टर्स असले, आणि प्रोटॅगोनिस्ट आणि अँटॅगोनिस्ट. आता प्रोटॅगोनिस्ट म्हणजे मुख्य नायक, हिरो, आणि अंटॅगोनिस्ट अपोजिट टू इट म्हणजे त्याच्या विरुद्ध म्हणजे खलनायक. सो अशा प्रकारचे काही चांगले कॅरेक्टर्स असतील, काही वाईट कॅरेक्टर्स असतील, काही मुख्य कॅरेक्टर्स असतील, काही सब ऑर्डिनेट मायनर कॅरेक्टर्स असतील. सो दीज आर द कॅरेक्टर्स ऑफ अ नॉवेल. देन setting. So setting is the most important element of the novel. Why? Because setting is the background in which the stories take place. Place, period, time, climate, and lifestyle etc. are aspects of setting. Plot and characters are affected due to setting. So what type of novel it is? So that background is given in the सेटिंग. कोणत्या प्रकाराची ती कादंबरी आहे, त्या प्रकाराचं पार्श्वभूमी, त्या प्रकाराचं बॅकग्राऊंड त्या ठिकाणी त्या कादंबरीला दिलं जात असतं. जर ती हिस्टॉरिकल कादंबरी असेल तर तिला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड दिलं जात असतं. जर ती गथिक नॉवेल असेल तर तिला जे असं एक हॉरर किंवा ज्या ठिकाणी भीतीदायक वातावरणाचा बॅकग्राऊंड दिला जात असतो. सो this is called the setting of a novel. Fourth element. Then conflict. So conflict is the struggle between the opposite forces in the story is called conflict. Conflict arouse interest and curiosity about the plot. So how the events happen, जशा घटना घडत असतात का, तर त्या घटनेमध्ये कॉन्फ्लिक्ट एक तयार होतो, एक संघर्ष असतो. मग तो एक तर कॅरेक्टर्सचा इंटरनल कॉन्फ्लिक्ट असेल किंवा दोन कॅरेक्टरमधला कॉन्फ्लिक्ट असेल, सोशियल कॉन्फ्लिक्ट असेल. सो या प्रकारच्या वेगवेगळ्या संघर्षामधून ती स्टोरी त्या ठिकाणी पुढे डेव्हलप होत जाते, अँड दॅट इज कॉल्ड द कॉन्फ्लिक्ट ऑफ द स्टोरी. Then language. So it is the most important and essential part. As novel it is the word it is written, so language and style is important. So the language for narration for course of event is known as style. An author can use extensive vocabulary and high phrases or may be laconic. He may use linguistic devices. So the language used for his novel, so it depends on the writer. तो लेखक आपल्या कादंबरीला वापरत असलेली भाषा. मग कधी कधी तो खूप अशी फ्रेजेस लँग्वेज, एक सबलाईम लँग्वेज, उंच व्होकॅब्युलरीची भाषा वापरू शकतो, किंवा एक साधी सिंपल कॉमन मॅनची लँग्वेज पण तो वापरू शकतो. सो कधी तो फिगरेटिव्ह लँग्वेज वापरेल किंवा तो कधी कॉमन लँग्वेज पण वापरून त्या ठिकाणी आपली नॉवेल प्रेझेंट करत असतो. इट डिपेंड्स ऑन द रायटर टू डिपिक्ट द कॅरेक्टर अँड टू डिपिक्ट द इव्हेंट्स. सो वी यूज द लँग्वेज अँड the technique of language he used, that is called the style of the novel. So these are the 6 elements of the novel. हे कादंबरीचे 6 एलिमेंट्स आहेत. कोणते कोणते पहा? थीम, प्लॉट, कॅरेक्टर, सेटिंग, कॉन्फ्लिक्ट अँड लँग्वेज अँड स्टाईल. हे 6 एलिमेंट्स घटक आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये एक शॉर्ट नोट लिहिण्यासाठी याच्यावरती एखादा प्रश्न राहू शकतो, जसे की राईट अ शॉर्ट नोट ऑन सेटिंग ऑफ द नॉवेल, राईट अ शॉर्ट नोट ऑन कॅरेक्टर्स ऑफ अ नॉवेल, या प्रकारचा. नाऊ नेक्स्ट पार्ट दॅट वी आर गोइंग टू डील विथ टाईप्स ऑफ नॉवेल. आता कादंबरीचे प्रकार. सो look at the types of novel. The first type, that is called a realistic novel.
The realistic novel is a fiction that gives the effect of realism. It is also called a novel of manner. It can be characterized by its complex characters with mixed motives that are rooted in the social classes. So, the story that seems true to our life means a believable story. अशी एखादी गोष्ट, अशी एखादी घटना की त्या कादंबरीतल्या वर्णन केलेली असते की ती वाचकाला आपल्या आयुष्याशी संबंधित वाटते. त्या कथानकामध्ये किंवा त्या पात्रांमध्ये तो स्वतःला पाहत असतो आणि अशा पद्धतीने रिअल वाटणारी जी स्टोरी असते, इट इज कॉल्ड अ रिअलिस्टिक फिक्शन. अ स्टोरी युझिंग the makeup and characters what could happen in our real life. असे कॅरेक्टर्स, असे सेटिंग, असे पात्र की जे आपल्या आयुष्यामध्ये दैनंदिन व्यवहारामध्ये घडत असतात, अशा प्रकारच्या नॉवेलला रिअलिस्टिक नॉवेल असं म्हणतात. नेक्स्ट टाईप ऑफ नॉवेल इज पिकारेस्क नॉवेल. Okay, so what is this picaresque novel? A word picaresque is originated from the Spanish word picaro. A picaresque novel narrates the adventure of the protagonist, who is an eccentric or disreputable person. Plot is loose and episodic with elements of comedy and satire. The hero is vagabond or rascal and belongs from a low social class. ही जी पिकारेस्क नॉवेल आहे, हा पिकारेस्क हा शब्द स्पॅनिश वर्ड पिकारो या शब्दापासून तयार झालेला आहे आणि त्या पिकारो शब्दाचा साधा सिंपल अर्थ आहे रोग, रास्कल किंवा वेगाबॉन्ड, एखादा अपप्रवृत्तीचा माणूस, असा त्याचा अर्थ आहे. आणि ही जी नॉवेल असते, इट डिफेंड्स द ॲडव्हेंचर्स ऑफ द हिरो हू इज अ रास्कल ऑर अ वेगाबॉन्ड. एक अपप्रवृत्तीचा माणूस आणि त्याच्या आयुष्यातल्या घटना या ठिकाणी त्याचे ॲडव्हेंचरस स्टोरी या ठिकाणी वर्णन केलेल्या असतात. द हिरो इज मोस्ट ऑफ द टाईम फ्रॉम अ लो सोशियल क्लास. हा निम्न वर्गाचा हिरो असतो अँड ही वॉन्डर्स फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी तो फिरत जातो. त्याचे हे ॲडव्हेंचर्स त्या नॉवेलमध्ये डिस्क्राईब केलेले असतात. प्लॉट ऑफ दिस टाईप ऑफ नॉवेल इज अ लूज प्लॉट. लूज प्लॉट असतो. इट इज जनरली इपिसोडिक असतो तो आणि लूज प्लॉट असतो. अँड इट हॅव द इलिमेंट्स ऑफ कॉमेडी अँड सटायर इन इट. त्याच्यामध्ये इलिमेंट्स ऑफ कॉमेडी आणि सटायर असतात. हेनरी फिल्डिंगची टॉम जोन्स किंवा एक यांची डॅनियल डेफो यांची मॉल फ्लँडर्स, दीज आर द बेस्ट एक्झाम्पल ऑफ द पिकारेस्क नॉवेल. किंवा आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये संजय दत्त यांचा खलनायक किंवा वास्तवसारखा चित्रपट किंवा शाहरुख खानचा डॉन 2 सारखा चित्रपट, हे सुद्धा त्या ठिकाणी पिकारेस्क टाईपचे एक्झाम्पल्स म्हणून तुम्हाला समजून घेता येतील. नेक्स्ट, हिस्टॉरिकल नॉवेल. सो ॲज इट्स टायटल शो, त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे. हिस्टॉरिकल नॉवेल इज अ नॉवेल सेट इन अ पिरियड अर्लियर दॅन दॅट ऑफ द रायटिंग, बेस्ड ऑन हिस्ट्री बट नॉट हिस्ट्री. सो एक ऐतिहासिक घटना, एक ऐतिहासिक इव्हेंट त्या ठिकाणी वर्णन केलेला असतो, पण तो इतिहास नसतो. त्या फिक्टिशियसपणे त्या इतिहासातली एखादी गोष्ट त्या ठिकाणी वर्णन केलेली असते. इट इज कॉम्बिनेशन ऑफ हिस्ट्री अँड रियालिटी. तानाजीसारखी मूवी ही सुद्धा एक हिस्टॉरिकल मूवी तुम्ही आहे. अँड वॉल्टर स्कॉट इज अ फेमस हिस्टॉरिकल नॉवेलिस्ट. वॉल्टर स्कॉट हे फेमस हिस्टॉरिकल नॉवेलिस्ट आहेत. इतिहासातल्या घटनेवरती आधारित ही कादंबरी असते. एवढं शॉर्ट सिम्पल तुम्ही लक्षात ठेवू शकतात. नेक्स्ट टाईप ऑफ नॉवेल, इट इज द इपिस्टलरी नॉवेल. सो द इपिस्टलरी
look at the definition. Epistolary novel is that in which the writer presents the narrative through a series of correspondence or other documents. Letters and diary entries are also used in the picaresque novel. The word epistolary derives from the Latin word epistola, which means letters. सो इपिस्टलरी नॉवेल जी आहे ती इपिस्टोला या लॅटिन वर्डपासनं आलेली आणि त्याचा मिनिंग आहे लेटर्स. सो ही जी नॉवेल असते इट इज प्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ लेटर और करस्पॉन्डन्स. एक संप्रेषणाचे संभाषणाचं जे लेटर जे माध्यम आहे त्याचा वापर करून ही कादंबरी त्या ठिकाणी प्रेझेंट केलेली असते आणि किंवा त्या ठिकाणी डायरी एंट्रीज पण वापरल्या जाऊ शकतात. डायरी ऑफ अ एंगल or the Pamela, these are the best example of epistolary novel. Next type of novel, that is Gothic novel. So what is there in Gothic novel? Look at the definition. A novel that include terror, mystery, horror, thriller, supernatural doom, death, decay or haunted buildings are called the Gothic novels. Sad and gloomy setting is the most prominent feature of this type of novel. So Gothic elements, एक fear आणि suspense, एक सॅड ॲटमॉस्फिअर, ग्लूमी ॲटमॉस्फिअर असं त्या ठिकाणी दर्शवलेलं असतं. एक भयानक भीतीदायक वातावरण त्या ठिकाणी तयार केलेलं असतं आणि घोस्ट आणि जायंट्स हे त्या ठिकाणी वापरलेले असतात आणि अशा प्रकारच्या नॉवेलला गथिक नॉवेल असं त्या ठिकाणी म्हणतात. एक प्राचीन अशा मोठ्या बिल्डिंग्स, एक हॉरर मिस्ट्री त्या ठिकाणी दर्शवली असते, डेथ आणि बऱ्याचदा एक ट्रॅजेडी, एक शोकांतिका, कुठेतरी भीतीचं वातावरण त्याच्यामध्ये प्रेझेंट केलेलं असतं. दिस टाईप ऑफ नॉवेल. नेक्स्ट इज ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. आता ऑटोबायोग्राफी, बायोग्राफी म्हणजे चरित्र आणि ऑटोबायोग्राफी म्हणजे आत्मचरित्र. सो व्हॉट इज दिस ऑटोबायोग्राफी? द नॉवेल बेस्ड ऑन द लाईफस्टाईल ऑफ द ऑथर इज कॉल्ड ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. द ऑथर ऑफन चेंजेस प्लेसेस अँड नेम्स ऑफ द कॅरेक्टर्स. नावाप्रमाणेच ही कादंबरी एखाद्या प्रसिद्ध माणसाच्या आयुष्यावरती आधारित त्याची जीवनाची कथा, ups and downs of his life, the life story, his ups and downs and his success stories, that all are described in the lesson. एखाद्या महान व्यक्तीच्या जीवनातले चढउतार किंवा त्यांचे यशातल्या वेगवेगळे शिखर हे त्या ठिकाणी त्या कादंबरीमध्ये वर्णन केलेले असतात. डेव्हिड कॉपरफिल्ड इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ ऑटोबायोग्राफिकल novel, or you can search the autobiographies of our famous leaders and famous persons from our region also. The next is allegorical novel. An allegory is a story that bears more than one level of meaning. Symbolic meaning of an allegory may be political, religious, historical or philosophical. सो ॲलिगरी म्हणजे रूपक. एक मिनिंग, एक स्टोरी लाईन असते पण त्याच्या पॅरल त्याचा दुसरा मिनिंग पण त्याचा त्या ठिकाणी निघत असतो आणि अशा पद्धतीने एक स्टोरी सांगताना त्यातून दुसरी स्टोरी रूपकात्मकरित्या त्या ठिकाणी मांडलेली असते. त्याला ॲलिगरिकल नॉवेल असं म्हणतात. दिस ॲलिगरी मे बी पॉलिटिकल ऑर रिलिजियस एटसेट्रा. ॲनिमल फार्म जी आहे नॉवेल ही त्या ठिकाणी ॲलिगरिकल टाईप ऑफ नॉवेलचं बेस्ट एक्झाम्पल आहे अँड इट इज अ पॉलिटिकल ॲलिगरी. राजकीय प्रकारावरती ती भाष्य करणारी ॲलिगरी आहे. इफ यू गेट टाईम डू रीड दिस नॉवेल इन लीजर. अ व्हेरी शॉर्ट सिम्पल नॉवेल, ॲनिमल फार्म. ओके, नेक्स्ट इज युटोपियन और डायस्टोपियन नॉवेल. युटोपिया is an imaginary community or society possessing the ideal qualities. It is common literary theme, especially in science fiction.
So, utopian novel, it is the type of novel where what we said that religious community communities or agricultural, these are the some features of this novel. And that that is utopian is an imaginary community or society possessing an ideal qualities. Look, it is a very good life, a very गुडी गुडी थिंग्स आर देअर, एक सगळं चांगलं व्यवस्थित आहे असं वर्णन त्या ठिकाणी केलेलं असतं. दिस टाईप ऑफ नॉवेल युटोपियन नॉवेल. नेक्स्ट इज psychological novel, the work of fiction that treats the internal life of the character. It is popular form during the 20th century. 20व्या शतकातला हा एक प्रसिद्ध कादंबरीचा प्रकार आहे. आणि ही जी कादंबरी आहे किंवा हा जो प्रकार आहे हा विल्यम जेम्स यांचा प्रिन्सिपल्स ऑफ सायकोलॉजी हे 1890चं जे पुस्तक आहे त्याच्यात इंटेरियर म्हणजे त्यामध्ये त्यांनी प्रिन्सिपल्स ऑफ सायकोलॉजी याच्यातला सायकोलॉजिकल ट्रेट जो सांगितलेला आहे त्याच्यावरती आधारित ही कादंबरी असते. आणि एखाद्या माणसाच्या मनातल्या भावना, त्याच्या चाललेल्या मनातल्या सगळ्या प्रकारची जी खळबळ असते ती त्या ठिकाणी वर्णन केलेले असते. मोनोलॉग वापरलेले असतात, कॅरेक्टर्स त्या ठिकाणी स्वतः बोलतो आणि त्या कॅरेक्टर्सचं माइंड त्या ठिकाणी रिव्हील केलेलं असतं. अशा प्रकारची नॉवेल त्या ठिकाणी असते. मिसेस डॉल्वे बाय व्हर्जिनिया वुल्फ इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ सायकोलॉजिकल नॉवेल. या ठिकाणी बऱ्याचदा फ्लॅशबॅक मेथड किंवा इंटरनल मोनोलॉग ऑफ द कॅरेक्टर्स वापरलेले असतात. त्याला ते जुनं काहीतरी आठवतं किंवा त्याचे इंटरनल मोनोलॉग, तो स्वतः स्वगत बोलतो, स्वतः तो बोलत चालतो आणि बोलता बोलता आपला कॅरेक्टर रिव्हील करत चालतो. नेक्स्ट टाईप ऑफ नॉवेल दॅट इज स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस नॉवेल. आय हॅव मिस्ड द टायटल हेअर बट इट इज अ स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस नॉवेल. या ठिकाणी थोडंसं टायटल मिस झालेलं आहे सेटिंगमध्ये, पण हा स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस नॉवेल आहे. लुक ॲट द डेफिनेशन. द फ्रेज स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस मीन्स द फ्लो ऑफ थॉट्स इन द माइंड्स ऑफ द कॅरेक्टर्स. Incidents in the plot are in the sequence of their occurrence. William James coined the phrase stream of consciousness in his treatise Principles of Psychology in 1819. हा एक कादंबरीतला एक वेगळा प्रकार आहे. थोडासा सायकोलॉजिकल नॉवेलवरती असला आधारित, पण तरी या ठिकाणी एक याचं वेगळं पण असं असतं की या ज्या सिक्वेन्स या ठिकाणी मोनोलॉगच्या स्वरूपात मांडलेल्या असतात. आणि ही स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस जी नॉवेलचा प्रकार आहे हा विल्यम जेम्स यांचा प्रिन्सिपल्स ऑफ सायकोलॉजी याच्या संशोधनावरती आधारित या नॉवेल्स त्या ठिकाणी लिहिल्या जात असतात. टू द लाईट हाऊस बाय व्हर्जिनिया वुल्फ और जेम्स जॉयस यांची Ulysses. These are the two best examples of stream of consciousness novel. Indian writers like Anita Desai also practice this type of novel. ह्या ठिकाणी पण त्या ठिकाणी इंटेरियर मोनोलॉग ऑफ द कॅरेक्टर्स, द कॅरेक्टर स्पीक्स टू देमसेल्स. In this type of novel the character speaks to themselves and they reveal the traits of their character. पात्र हे स्वतःशी बोलत चालतात आणि बोलता बोलता स्वतःच्या व्यक्तिमत्व ते उलगडत चालतात. या प्रकारची ही नॉवेल त्या ठिकाणी असते, स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस नॉवेल. देन बिल्डिंग्स रोमन नॉवेल. सो दिस वर्ड, लुक ॲट द डेफिनेशन ऑफ दिस नॉवेल. Bildungs Roman novel. The German word Bildungsroman indicates growth. The fictional biography or autobiography is concerned with the growth of the protagonist
protagonist mind, spirit and character from their childhood to adulthood. So here it is the protagonist is forced away from the home to journey on journey. तो घरून कुठेतरी एखाद्या जर्नीवरती प्रवासावरती निघत असतो. अंडरगोज अ सायकोलॉजिकल अँड मॉरल ग्रोथ, हिज गोल अँड मॅच्युरिटी, हिज सेल्फ डिस्कवरी, हिज conflict with society. These are the general theme of this type of novel, that is called Bildungsroman Roman novel. So these are the types of novel. Friends, after that, in the first half of the 20th century, a cut of pulp magazine becomes popular, in which fantastic fiction for the general entertainment of the masses was printed on the cheap pulp paper. The pulp fictions are provided a building ground for the डिटेक्टिव्ह नॉवेल्स अँड द सायन्स फिक्शन्स. 20व्या शतकामध्ये एक पल्प पेपर नावाचा चीप पेपर त्या ठिकाणी आला आणि त्याच्यावरती डिटेक्टिव्ह नॉवेल्स पण त्या ठिकाणी प्रसिद्ध झाल्या. सायंटिफिक किंवा सायंटिफिक जे इज द जनर of the speculative fiction dealing with the imaginative concept such as futuristic setting. सो एक सायन्सच्या फिक्शन्स किंवा थोड्या आपण ज्या डिटेक्टिव्ह फिक्शन्स ह्या त्या मध्यंतरीच्या काळात त्या ठिकाणी चांगल्याच उदयास आल्या आणि त्याचे लेखक पण बरेचसे उदयास आले आणि त्याचे वाचक पण बरेचसे उदयास आले आणि वाचकांचं प्रमाण या डिटेक्टिव्ह नॉवेलमध्ये त्या ठिकाणी वाढत गेलं. सो दिस इज द ग्रोथ ऑफ द नॉवेल अँड दीज आर द टाईप्स ऑफ नॉवेल. अँड यू हॅव अ क्वेश्चन. जो प्रश्न तुम्हाला असणार आहे तो राईट अ शॉर्ट नोट या प्रकाराचा असणार आहे अँड इट कॅरीज 2 मार्क्स. 2 मार्कांचा तुमचा हा या ठिकाणी प्रश्न असणार आहे. ओके, इन दिस वे. थँक यू वन्स अगेन.